हांव डायरेक्ट वचून काडूं आतां आपल्या रातचे पळय अबे दात दात ताका दात दात घेतो बिवत बी कितें अरे ओपन मरे आता मैं की पटली नी ओपन कितें गोवा करता बोरी पण मरे हे करता अरे एकटो तेवढेन चला मरे हे इतले भिता की माझं पायान जायना म्हणता एक पैसे अरे पंकज दाणो घे माय वयत ती उगी रा रे खेळून तिका आंटी मारला दोन्ही धोईत मारला